कोकणचे भाग्यविधाते महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री तथा विद्यमान खासदार माननीय नारायणराव राणे साहेब यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आकाश फिश मिल अँड फिश ऑइल, डिस्ट्रिक्ट सिंधुदुर्ग, वेंगुर्ला, महाराष्ट्र. आकाश फिश मिल्स अँड फिश ऑइल प्रायव्हेट लिमिटेड is one of India's leading manufacturers of fish meal and fish oil product. Director शाद चंद्रकांत सारंग, हनीफ थोटा, सईद थोटा, फिरोज थोटा, मोहम्मद सुएल थोटा, मोहम्मद कुरेश थोटा. मॅनेजमेंट राजाराम बेदरकर, जनरल मॅनेजर रियाज अहमद, परचेस एक्झिक्युटिव्ह नागेश थोटा, सेल्स एक्झिक्युटिव्ह साहेन थोटा, एक्सपोर्ट एक्झिक्युटिव्ह केळूस खवणेश्वर मंदिर मार्ग, तालुका वेंगुर्ला, डिस्ट्रिक्ट सिंधुदुर्ग. कॉन्टॅक्ट 9922800039, 9922800019, 9921800019, 9404199493.